नमस्कार मंडळी, मी करते आज गावठी कच्च्या केळ्याची भाजी आणि त्याच्याबरोबर 2 केळ्याची मी कापा तळतलय। तर चला बघूया मी कशी करतोय ती तुम्हाला दाखवते। ही गावठी केळी असत, चवीक बरी असतात म्हणून भाजी म्हटला करी आणि कापा तळूया। आधी ही सोलून घेऊ गई, अशी साल काढून ती बरी धरून अशी साल काढायची, हिरव्या ठेवायच्या नाही। चविष्ट लागतात, बरी भाजी बरी लागता, पेजे बरोबर तर भाजी एक नंबर आणि कापाय बरी लागतात। रव तांदळाचा पीठ लावून तळलेली असं आहे। आम्ही सोलून घेतलं, आता पाण्यात टाकतोय। अशीच मी आता सगळी सोलून घेते केळी। अशी पातळ कापा काढून घ्या। केळा पटकन राबता, पाण्यात टाकूचा असता, हात पण माझे काळे झाले। ही बघा, अशी अशी पातळ कापून घेऊ, अशी चूरणाच्या कापासारखी। मी आता भाजी एक कापून घेते, बारीक पोळी करून। अशी इतके बारीक पोळी। हे आता अर्धा लिंबू पिळून घेते याच्यात, जरा आंबट असा, आंबट गोड असा ना टाकला, तिखट आंबट गोड का बरी लागतात कापा। त्याच्यात आता मी बारीक मीठ टाकते, मीठ असा बरा लाव गया टापांका। घालते याच्यात पाव चमचे धनी मसाला, उलसवून घेऊ। बारीक रवो, तांदळाचा पीठ, जरासा चमचोभर बेसन, असा सगळा मिक्स करून त्याचा मिश्रण बनवायचा। मीठ मसालो, त्याच्यात थोडीशी हळद टाकून आणि त्याच्यात बुडवून कापा तळायची तव्यावर, मस्त लागतात कुरकुरीत। असा बारा चोळून एका एका असं घेऊ गया।
ह्याच्यात आगोळ घालता कामा नये. लिंबू आपला घातला तर काय नाही, आंबटपणा जरा येतात थोडासा. आंबट तिखट आणि गोड त्यासाठी मी झाकून ठेवतोय. बरा मीठ मसाला लागा नाही. भाजी एक झाली, कोथिंबीर टाकते वरसून, शिवरून टाकू होईल. भाजी बरी जाता. ओला खोबरा घालून भाजी करू होईल केळ्याची, बरी जाता. फोडणी तेल टाकूया केळ्याच्या भाजीची. टाकू कढीपत्ता टाकतो. त्याच्यानंतर मोहरी टाकतोय, थोडासा जिरा टाकतो. भाजून घ्यायचा आणि नंतर कांदा टाकायचा. सोपी आणि साधी आहे एकदम भाजी, पटकन कोणीतरी करेल. केळ्याची भाजी जरा बारीक मीठ टाकल्याला मला लागता बरा पटकन. त्याच्यानंतर मी हळद टाकतो. हळदीन पिवळी गार घातली भाजी. बरा असा भाजला त्याच्यानंतर केळी टाकू. फोडणी बरी भाजली. मी आता केळा टाकून घेते. पटकन उकडतली, 5 मिनिटं लागतली भाजी की फक्त. त्याच्यावर पाणी जास्त घालायचं ना, शिंपडो मारायची पाणी. आता पटकन सुटतो केळा पटकन सुटतो. भरपूर खोबरा किसलेला हात लावायला नारळाचा काम झाला. अशी मातीच्या भांड्यात केलेली केळ्याची भाजी, गावठी केळ्याची दिली, सुंदरच जातली आणि लागतली पण मस्त. त्याच्यात आणि ते गावठी केळी, त्या घाटी केळ्यांका इतकी चव नसता. गावठी केळी असते कोकणातली, त्याची भाजी बरी जातात, चविष्ट. थोडासा पाणी येतो, शिंपडो मारतोय. तर पाणी जास्त घालायचं नाही, झाकान मारायचा आणि एका ऊब दिली मग मोठी चिकटली. याच्यावर आता झाकणा ठेवून घेते. 5 मिनिटात तयार होतो. बघा मस्त शिजलं त्या. हे बघा मस्त शिजले, तसं पिठासारखी. मी आता या ओला खोबरा घालून घेते. गरमागरम अशी गोष्टीवर जाऊची आणि भाजी खाऊची, सुंदरच लागतात. गरम गरम भाजी खाऊ का होईल. वरसून मी कोथिंबीर टाकते.
5 ते 7 मिनिटां म्हाका लागली ही भाजी बनवूक. ही झाली, आता मी उतरून घेते. थोडंसं ह्याच्यात मसालो टाकूया. मी हो रवो घेतलोय, त्याच्यात ह्या 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि 1 चमचो मी ह्या बेसन घेतलंय. त्याच्यात ह्या लाल तिखट टाकलंय, थोडीशी हळद टाकूया. लावून आम्ही सगळा घेतला, पण थोडासा टाकूया. मी आता हे सगळा मिक्स करून घेते. जरासा मीठ टाकते, जरासा. सबारा मिक्स करून घ्यायचा. तांदळाच्या पिठानं कुरकुरीत जातो. तांदळाचा पीठ थोडा तरी घालायचा आणि चवीक जरा बेसन. मसालो एका लागा वया केळ्याच्या कापांका अशी बुडवायची, असं लावायचं वरती, नंतर त्याला सोडायची. मी आधी लावून घेते सगळ्यांका. हे पटकन भाजतात, वेळ लागणार नाही का भाजाक. केळा ना भाजी कशी पटकन झाली 10 मिनिटात. यावा मंडळी, मी केलं यात गावठी केळ्याची भाजी आणि कुरकुरीत अशी केळ्याची कापा. तर खाव घ्या आणि हो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.